झिरो न्यूजची ब्रेकिंग बातमी. अहमदनगर व शिर्डी लोकसभा मतदारसंघातील तिसऱ्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज दाखल करण्यास आजपासून सुरुवात. अधिसूचना जारी. अहमदनगर व शिर्डी लोकसभा सार्वजनिक निवडणुकीसाठी तिसऱ्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज विक्री प्रक्रियेस आज गुरुवारपासून अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयात सुरुवात झाली आहे. अद्यापपर्यंत 16 उमेदवारी अर्ज दिले होते. अहमदनगर व शिर्डी लोकसभेसाठी तिसऱ्या टप्प्यातील 13 मे रोजी मतदान होणार आहे. निवडणुकीसाठी अधिसूचना जारी करण्यात आली असून त्यामुळे आजपासून उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहे. ती अर्ज दाखल करण्यासाठीची अंतिम मुदत 25 एप्रिल आहे. उमेदवारी अर्जाची छाननी 26 एप्रिल रोजी करण्यात येईल. अर्ज माघारीसाठी अंतिम मुदत 29 एप्रिल असून मतदान 13 मे रोजी होणार आहे. आता लोकसभा निवडणुकीच्या सभा मेळाव्यांनी प्रचार तापणार आहे. प्रचारसभा मेळाव्याची तयारी सुरू आहे. सर्व राजकीय पक्षाचे वरिष्ठ नेतेही प्रचारासाठी अहमदनगरमध्ये येणार असल्याने प्रचार तापणार आहे.